मित्रांनो, माणूस हा कुठेच सुरक्षित नाही. किती रस्त्यावर CCTV असले तरी असे प्रकार होतच राहत आहेत. मित्रांनो, तुम्ही या वेळेमध्ये पाहताय की हे दोन तरुण त्या वयस्कर आजोबांना पत्ता विचारण्यासाठी ते गेले असता त्या आजोबांना त्या धाक दाखवून त्यांना लुटण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या खिशातून सर्व रक्कम घेऊन पाहण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण आजोबा त्यांच्याशी दोन हात करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्याशी लढण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ते शक्य होत नाही. आजोबा त्या स्कूटीसोबत खाली पडलेले तुम्हाला यावेळेमध्ये दिसत आहेत. मित्रांनो, ही चोरी होत असताना आजोबा त्या चोराला हुडसावण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, खूप प्रतिकार करत होते, पण त्या आजोबांना ते शक्य होत नव्हतं. मित्रांनो, फक्त आजोबांची हीच चूक होती की ते फक्त त्यांना पत्ता विचारण्यासाठी आलेत असं आजोबांना वाटलं, त्यामुळे त्यांनी ते पत्ता विचारण्यासाठी तिथे थांबले. पण या चोरांचा इरादा वेगळाच होता. त्या आजोबांचे सर्व पैसे त्या चोराने हिसकावून घेऊन पळून गेलेत. मित्रांनो, पैसे चोरून गेले ते गेलेच, पण शेवटी त्या चोराने त्या आजोबांना देखील सोडलं नाही, त्यांना प्रचंड मारहाण केली. मित्रांनो, आता एखाद्याला मदत करायचे दिवस राहिले नाहीत. मित्रांनो, अशा गोष्टीपासून आपण वेळेच सावध राहिलं पाहिजे. आपण म्हणतो CCTV वगैरे आहेत, पण या CCTVचा काहीच उपयोग नाही मित्रांनो, कारण असले प्रकार वारंवार होत आहेत आणि ते CCTVमध्येच आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, याच्यापेक्षा वाईट काहीच नाही. यांच्यावर कोणताच गुन्हा दाखल केला जात नाही किंवा त्यांना कोणतीच शिक्षा केली जात नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा, आणि आपण आपली स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा, आणि या SS Sports चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.